आपल्या पाळत्यात बायका हे जिथं जे आहे तो म्हणतात पण यांच्याकडे एवढं तर आहे का आले काही बोलायचं बरंच पण अरे वा कसं व्हाट्स गुड यूट्यूब, दिस इज अ बॉय यंग बीजी बैक इट अगेन विद अ न्यू रिएक्शन वीडियो। तो आज रिएक्शन है, बहुत टाइम बाद भाई, एक साल के बाद आ रहा है ये आर्टिस्ट, एक साल से भी ऊपर हो गया मेरे को तो लग रहा है। MCDDO, ओके, फर्स्ट गाना ने अपन ने रिएक्शन दिया था, पहले वाले चैनल को तुम देख सकते थे, वेस्ट साइड में दिए थे अपन ने वो रिएक्शन। गाने का नाम था कुछ याद नहीं मुझे, बट वो डिश टू संबाटा था, येड़ झवा, हाँ येड़ झवा करके गाने का नाम था भाई। बाकी ये गाने का नाम है रघु भाई, ओके, वास्तव वाले संजू भाई बोलता, फुल खतरनाक रहने वाला है, मतलब ये तो फुल गुनहगार लग रहा है मेरे को, गुनहगारी गाना लग रहा है। बाकी ये गाना ऑडियो है, ऑफिशियल ऑडियो सॉन्ग है, वीडियो नहीं है, प्रोड्यूस बाय श्री बीट्स, ओके। और ये गाना लगभग 10 मिनट का गाना है भाई, 10 मिनट का गाना है ये, तो बहुत मज़ा आने वाला है, तो लेट्स चेक इट आउट गाइस, चलो लेट्स गो। रघु भाई, संजू भाई, वास्तव फुल पिस्तौल लेके भाई, माझ्या भाई लोक आवर्जून बघते ते वाट, थोडा दिवस थांब, खबर येईल तुला डीडो मटर मध्ये। अरे झटझुट मी किरकोळ गोष्टीच करत नाही, तुला पण माहिती, लवडू मी मारल्याशिवाय झाट मरत नाही, मला कुणाचीच गरज नाही माझ्या वैयक्तिक वाचण्याचा, जरा वेगळा कारण मी हात बसणार नका बोचा फाडल, माझ्या वाकड्यात जर गेलं ना मी तुला जिवंत मारन, तुझी तर घाऊ ला बोचा फाडन ना कसम। मतलब ये चालू से स्टार्टिंग से ही चालू हो गया भाई, बोली कि तुम लोग पदर में थे तभी अपन गुनहगारी करते थे, जो मराठी नहीं है उन लोग के लिए भाई थोड़ा एक्सप्लेन कर रहे हैं अपन, बाकी कुछ सीन शॉट नहीं है, बाकी तो भाई गुनहगारी चालू है, वो ही सीट चालू है अभी तक तो। बाकी मेरे को एक समझ में आ रहा है भाई, जो भी पुणे के रैपर है ज़्यादा करके मतलब गुनहगारी सीट में ही है, मतलब ऐसा कोई नॉर्मल तो दिख रहा नहीं है, ऐसा नॉर्मल रैपर सब गुनहगारी सीट में ही है, बाकी वो संबाटो हो या गाउटी हो, हाँ अभी डीडो हो या रॉक्सन हो, रॉक्सन का भी है, रॉक्सन भी रावत रैपर है, मेरे को रॉक्सन बहुत सरस लगता है। बाकी बहुत टाइम बाद आया, पर गुनहगारी सीट के साथ आया इस टाइम भाई। गरज नाही तुला पण माहिती, लवडू मी मारल्याशिवाय झाट मरत नाही, मला कुणाचीच गरज नाही माझ्या वैयक्तिक वाचण्याचा, जरा वेगळा कारण मी हात बसणार नका बोचा फाडल, माझ्या वाकड्यात जर गेलं ना मी तुला जिवंत मारन, तुझी तर घाऊला तिथंच पहिला मर्डर फिक्स, जर का कोण आलं कारवाई कराय तर म्हणाल्या चिनलच्याला मारलंय मी, जे काय गुन्हा दाखल करायचं करा तुम्हीच, असल्या गोष्टीला मी घात नाही भीत, सगळ्यांची आई धोनर पद्धती, पब्लिक फेम साठी करायला लागली हल्ला तल्ला डी, आय फक द पीपल हु डोंट लाइक माय शिट, माझा संबंध नाही ना भावा कुणाशीच, का कानाची आई धावताय तुम्हीच, गुन्हेगारी क्षेत्रातले बादशाह आम्हीच, का धावा धावी कर राहिले शिकवताय तुम्हीच, यार तुमची पावर एकदम पद्धतशीर, कार्यकर्ते नंबर कारी कट्टोतीन, कामदार काय खासदार बाकीचे जागीरदार, किती पण वाकड करणार माझं झाट नाही होणार, मी सीन मधला स्वतः रुबाबदार, आणि तू भिरव न चार 2 मिनिटात करतो भाव तुझा बाजारगार, जिथं तुमची सत्ता तिथं चालती आमची चाल तुमची। बाकी ये 18 प्लस है भाई, पेरेंटल एडवाइजरी दे चुके है भाई ने, पोस्टर में लिख चुके हैं, तो 18 प्लस बहुत मतलब एब्यूजिव है नहीं क्या,
तो मेरे को तो लग रहा है बाकी इधर अभी तो सब गुनहगारी सीट चल रहा है, ऐसा कुछ एक्सप्लेन करने ऐसा कुछ है नहीं है। बाकी 18 के नीचे वाले तो अवॉइड ही करो भाई, बहुत ज्यादा है बिजी हुए। तू जब आजरगार जी तो तुम जिस सत्ता जी तो चलती हम जी चल तुम झाटके उकाड़ भी नहीं सकते बाल आने बापले धवले शिको नरकत तू वही रे उच्चर बीट। ओ हो सैंपल ओएमजी, ये सैंपल किसको याद दे रहेगा भाई साहब। ओके पूरा गुनेगार भाई, पूरा गुनेगार भाई, माँ कैसा हे माझ्या बोललेल्या गोष्टी तुमच्या गांड्याला धोमतात माझे भावले भैंचोते डायरेक्ट हात पाय तोडतात पोहतात गोमतात भारत चौकात चोरतात गुन्हेगारी हे माझ्या डाव्या बाजूच्या मानिले बघ दिसल पालघ्यांचे घाव तुझ्या गांडीत मसल मला हात तर लाव हे जे हात डावी बाजूला मतलब लेफ्ट साइड में शायद से कि उधर घाव लगे ले नहीं क्या निक के पीछे इतने गुनेगारी मतलब समझ रहे क्या घाव मतलब फुल मारान हो गई लिए भाई उधर तुम लोग भी करो मारान बोले फुल रावस दिसल पालगंजचा घाव तुझ्या गांडीत मसल मला हात तर लाव हे जे हात तोड भाव तुमचा कलम धारा 76 राव तुम पब्लिक को 302 307 बोल के छूता बनाओ और बाहर जाके गुणगन गाओ मी घेतो ऑफची ट्रिप पण घेत नाही नाव कारण खजवानला झटमी इज देत नाही भाव आता अंडरग्राउंड ठसतो जवा कमरेला शॉट लावून मी एकटा घुसतो चांगल्या चांगल्याच्या गांडीला घाम पण फुटतो जवा भाई यो पेट तो फुगिरीत बोलत जाते दुसरा ठोतो मारण्याचा यो आई जवा लेट वाटतो विना कारणाचा ए रघु पाच पेटीचं काम आहे दोन पेटी ऍडव्हान्स घे अरे नाही जमत मन त्याला उडा ए काय ह्याला समोर पाहिजेल इज्जत बोले बाकी नको काय ह्यांची मागे टिंगल आणि समोर हेटाई माझ्या मधी बोलायचा कुणाला अधिकार नाही मी माझ्या कष्टाने मोठं माझ्या नशिबाने नाही चाललं जीवनाचं संघर्ष पण मोक्ष नाही लोक मला समजतात निर्दय मग सत्य काय भेटला त्या गोष्टीचा आधार मग माघार नाही भरला माझ्या पापांचा घडा तरी संकटात चालतोय पाय जीवनात पण तू शांती नाही स्वतःच मागल्या लोकांचं काय तू मला खार्याची खोट्याची जाणीव नाही माझ्या माग वाचता माझ्या बुललेला आयर ना हा विचार चालू प्रत्येक जानकारी काढली खरडून मी किती वेळा बोलल्याचा दुनियाने मला अजून घेतलं नाही बाकी मतलब भाई साहब पूरे लाइफ स्टोरी बता रहे लगता इधर उधर ये सब सीन शॉट हो गया गुनेगार किधर क्या हो गया ये सब सीन बता रहे भाई डीडो भाई अपनी लाइफ स्टोरी बता रहे ये सब मैं डरता नहीं अंडरग्राउंड में भी अपन लेके घूमते भाई सब सामान बीमान तुम लोग भी सामान कैरी करो तुम्हारा हमेशा इधर घुसने का रहेगा तो और नहीं रहेगा तो क्या ही कर सकते फिर भाई हाथ ऊपर भाई तुम लोग को देखना पड़ेगा फिर जानकारी काढली खरडून मी किती वेळा बोलल्याचा दुनियाने मला अजून घेतलं ना वळकून मी जळक्यांच्या घोळक्यात पण दिसतो झळकून स्वतः श्री आई झवतो आणि बीट देतो वरतून कसं बोलणार ना बाद झाले हेचले भरपूर कारण भाई लोक घरा खाली पायऱ्या देऊन सगळे माधरचो तुम्ही माझ्या बसल्यात पिऊन आमचं घर नाही चालत भाव कुठल्या कंपनीचं नावच घेऊन आम्ही वैयक्तिक काही झवतो स्वतःहून मृत्यू जवळला चालत भिऊन तुका जीवनात आलता घेऊन सगळं इथं जायचं घेऊन कोण आपलं कोण फरक ना घ्यायचं समजून आपल्या कुटुंबाला संकटात द्यायचं येऊन आणि असल्याला इज्जत ना द्यायची भाऊ झाटपण होऊन तू समजदार राहशील तर घेशील समजून तुम्ही बीच में एक लाइन भी बोला भाई ने कि हम लोग कंपनी विम्पनी में नहीं है भाई हम लोग डायरेक्ट व्यक्तित्व मतलब वन मैन शो है बोलते हैं अपने होमी बीमी सब एक नंबर भाई फुल एक नंबर फिर गुनेगारी शिट डिस्क्रिप्शन में बता रहे भाई ऐसा सब गुनेगारी चलता बोलता उधर तो एक नंबर भाई क्या बोल सकते अपन कुछ नहीं बोल सकते ऐसे इतने डेंजर गुनेगार लोग है भाई हाथ वर्ती
डायरेक्ट हात वरती भाय इज्जत ना द्यायची भाऊ झाटपण होऊन तू समजदार असशील तर घेशील समजून तुम्ही तो खेळताय ना खेळ त्या खेळात आम्ही जाईल जिथून तुम्ही विचार पण करणार नाही आम्ही आलोय कुठून प्रत्येकाला नाही चालत भेटून अपेक्षा नव्हती मला स्वतः संजय दत्त वरती जाणार भेटून तुम्ही फेमस झाले हे जे त्याला उडत साठून मी आई धवायला कमी करणार नाही भाऊ गपल्टी दे इथून आपल्या प्रत्येक एंट्रीला चांगल्या चांगल्या भाई भाषाचं थरथरत अंग दुसर तुझ्या वस्तीत वाचवता रघु भाई जाऊन तुझ्या त्या भाईच्या डॉनला सांग मला चेरणे आवडत चल जाऊन सोप आण आम्ही तिथला आधार स्तंभ तू मुद्दे मांड बळ घाऊ नको कान मी पण लय घाण चांगल्या चांगल्या हस्तींची उत्ता बस्ता मारली गांड मग तू कुठला पण बोललो खानबा आजी रवान तुम्ही स्वतःच्या तोंडाने करता स्वतःची घाण मला आवडत ना भाऊ स्वतःच ऐकायला गुणगान मी सीन मध्ये वागणार नाही कोण मोठं कोण लहान तुमच्या आई धवायचा वरून मला भेटला अधिकार डायरेक्ट कारण तर पार आम्ही जातीने मार पण इमानदार आम्हाला लढू नाही शकत कुठला भैंचोत पण जागीरदार मी जातीने मार एक नंबर भाई एक नंबर सही है जय भीम भाई फुल रावत शिट बाकी इधर तो क्या डेंजर दे दिए ले भाई किसको दे दिए ले क्या मालूम जिसको भी दे रहे ना वो दिल से दे रहे जो एग्रेशन दिख रहा है आवाज़ में रघु भाई आ गए ले भाई नहीं क्या खतरनाक बहुत मन में भड़ासा लगता नहीं इसके लिए 9 मिनट का गाना बना दिए ले और जिसका बार्स पे बार स्पिट कर रहे बोले भाई फुल अलग लेवल से भैंचोत पण जागीरदार कधी दोस्तीत नाही केला पाठीवरती वार आम्ही कायदेशी सगळ्यांची मारणार गांड म्हणत्या तो पत्र्यावरचा पैसा काढ आणि फाचडींच्या गांडी सारखोय माके पेटचे निकल के पायदशी बांधताने गुन्हेगार साले हम लोग बचपन से बचपन तक सबकी माँ छोड़ने वाले क्योंकि दोस्त अपने भाड़े हरामी साले वेड़े लौड़े की किसकी सुनने वाले हमने जिंदगी कर दी पॉप के हवाले तू मम्मा मम्मा बोल के क्यों वेड़े की ले रहा शूट के दीवाने हम लोग बचपन से शाने पुणे से लेके दुबई तक अपने भी थोड़े जान पाई चने माला घमन ने कुटले गोष्ट था पण स्वतःवर अभिमान आहे तुम्ही बोलत जाता ही हवेनो कारण तुमचे विचारच घाण आहे आता रियल फॅक्ट में घमंड नहीं है भाई खुद पे प्राउड है बोलता भाई एक नंबर ये भी लाइन बहुत खतरनाक है बीच बीच में आ रहे नहीं क्या लाइन फुल रावस रावस बाकी बहुत ज़्यादा गुनहगार है भाई 10 मिनट सोच रहे इतने गुनहगार ते गुनहगार डॉन है भाई पब्लिक वहाँ की क्या सीन रहेगा भाई पुणे में क्या ही बोल सकते भाई उसका फैन है मेरा खुद पे कम दुनिया पे ज्यादा ध्यान है आजकल के घर दुल्हे रैपर लगे मार्केट खाने जिंदाबाद बिना नॉलेज लगे हिप हॉप सिखाने सदा अपना कर्तव्य कमी पर कर तू तो माने लोकांना सांगते ते झाट उपट मी माणूस ले गाणे आवाज यांचा हिजडा सारखा यांचा आवाज ऐकून घरातल्या पाळत्यात बायका यांचे त्याची आई धो म्हणतात पण यांच्याकडे लावड तर हाय का आले काही बोलायचे बरेच पण अरे वा कसम ओएमजी क्या दिया इधर भाई यांचा हिजडा सारखा यांचा आवाज ऐकून घरातल्या पाळत्यात बायका हे जे त्याची आई धो म्हणतात पण यांच्याकडे लावड तर हाय का आले काही बोलायचे बरेच पण जाऊ दे म्हणतो नाही का करतो फॅमिलीची इज्जत बाकी बुलण्यात गेले इथं भांड्यांचं काम ना सगळं शातिरांचं खेळ आई तर पाहिजे होता ते काम काढून गेले जे तळत होते लोक आई हवे ते मागत मेले आपली बघू सगळ्याचे झाट करपून गेले हल्ला वेळेला भेटले केळे नाही का हे माझ्या नावाची सगळे जण करतात कॉपी तुझा बाप पण येऊ दे नाही भेटणार माफी तुझ्या 100 हो मिला मी एक्स्ट्रा काफी तू आजशील डॉन ना तर झाटूची इथं शांती पाहिजे मला माहित नाही बाकी तिने हपनाही लावडं डायरेक्ट मर्डर खाल्लाय तो समजायचं डॉन त्याला चौकात झावलाय मी अपर मध्ये बसून सीन पेटून दावलाय तुझ्या पेट्यामध्ये घुसून तुला घोडा लावलाय तू नवसाचा पळगा माझ्या लावड्याला चावलाय हा गेल्या 6 महिन्यापासून मी ऐकतोय रोज नवसाचा पोरगा माझ्या पोरगा माझ्या लावड्याला चावलाय हा गेल्या 6 महिन्यापासून मी ऐकतोय रोज डिडो माकर सूत्रा पर असे बोलतात लोक रोज दहशत केल्याशिवाय मला लागत नाही झोप मी पायदशी बारा पुल्ल्याचा पोरगा त्यात माझा काय दोष मी स्वतःला शिवे देतो मला लाज नाही वाटत काय आई हवे तुझा बुल्लास नाही उठत हिजडा लोकांना झाट इथं इज्जत नाही भेटत तुझा गर्व तो घमंड आमच्या लावड्यावर आम्ही
भावतोय हे देवा आमचा उद्धार तर कर सगळ्यांना जगायचा अधिकार आहे मला मरून जायचं वर त्या टुपकला म्हण मी येतो वर एखाद्या खांब्याचा जुगार तर कर माझं डोकं झालतं गरम म्हणून भाई टुपक यो व्हॉट्स अप भाई एक कर दो भाई जुगाड़ उधर फटफुट लगा डालो एक डीडो भाई अरे ले भाई डीडो भाई फुल पद्धत में आ रहे तुम लगा के रखो बिगी के साथ उधर रघु भाई बोल रहे भाई अपना डेमसी डीडो भाई भी आ रहे तीनों एक मचाओ नहीं क्या फुल खतरनाक वाली मचा डालो भाई क्या चल रहा भाई क्या चल रहा है ये इसका वीडियो आएगा शायद से मेरे को मालूम नहीं पर वीडियो तो और ज़्यादा सीख रहेगा भाई और ज़्यादा सीख रहेगा इधर ही इतना फुल एक्सप्लिसिट कंटेंट चालू है भाई पैरेंटल एडवाइजरी तो पहली दे दी है तो एक्सप्लिसिट कंटेंट चालू है भाई तो वो कंटेंट को देखने के लिए 18 के नीचे वाले कृपया ना देखे मैं तो पहले ही बोलूँगा बाकी ये 18 के ऊपर वाले देख सकते हैं फुल मजे लो भाई और कुछ नहीं बोल सकते फुल गुनेगारी शिट भाई ये मतलब पुणे में जितने भी सुन रहे हो सब गुनेगार है भाई तो बहुत अलग हिप हॉप चल रहा है वहाँ पर बहुत अलग हिप हॉप चल रहा है लग रहा है भाई सिर्फ गुनेगारी से कि टूपाक विपाक को भी बोल दिए ले ऊपर लेके आता हूँ मैं करके मचाने का भाई सोई कर बोलते भाई गुन्हेगारी क्षेत्र तुमची सात पिढी गेली तुमच्या आईच्या पात्रात जो असं सत्यानी सत्याला देणार सात हे वाचत फेक ह्यांच्या बहिणीला धुवा यांचा काढणार माझ माझे भाई लोक आवरुजून वाचते ते वाट थोडा दिवस थांब खबर येईल तुला डीडो मटर मध्ये आज चल मादर छोत एमसी डीडो ओके और गाने का नाम था रघु भाई ऑफिशियल ऑडियो था प्रोड्यूस बाय श्री बीट्स वही अपन सजेशन देखिए 18 के नीचे वाली कृपया ना देखिए बहुत ज़्यादा गाली गलौज है और मर्डर वीडर बहुत मतलब बहुत ज़्यादा गुनहगारी शीट है बहुत ज़्यादा है तो जो 18 के नीचे वो तो ना सुने बाकी तो ऐलान ये लग रहा है भाई कुछ गुनहगारी शीट होने वाला लग रहा है पुणे में बहुत खतरनाक सॉन्ग है भाई बाकी वही है अभी तो ऐसा होना तो नहीं चाहिए कुछ गुनहगारी में तो वही चाहता हूँ बट कोई कुछ बोल नहीं सकता कुछ भी हो सकता है बाकी ये डिस मतलब ये जो गाना है बहुत तहलका मचलने वाला है क्योंकि बहुत डेंजर शॉट लग रहा है मेरे को गाने के बाद बाकी ऐसे ही सपोर्ट करते रहो भाई और ऐसे ही प्यार देते रहो बाकी ये देखते हैं भाई मेरे को लग रहा है इसका ऑफिशियल वीडियो भी आ सकता है मेरे को अभी गारंटी है नहीं कि आएगा कि नहीं क्योंकि 10 मिनट का गाना है तो वीडियो ही कितना लंबा हो जाएगा मैं तो वही सोच रहा हूँ तो चलो वीडियो आया तो भी वीडियो भी देखेंगे पर तभी तक ऐसे ही प्यार करते रहो ऐसे ही सपोर्ट करते रहो लाइक शेयर सब्सक्राइब ज़रूर करना और नोटिफिकेशन मतलब बेल नोटिफिकेशन आइकन ज़रूर दबाना क्योंकि नोटिफिकेशन मिलते रहेगा तभी तक के लिए मेरे को नेक्स्ट रिएक्शन के लिए सजेस्ट करते रहो कमेंट में और तभी तक के लिए पीस आउट बाय